जीवन ज्योति व्यसन मुक्ति केंद्र हे डॉक्टर बाळासाहेब कुमावत 1992 पासून चालवता है आणि अतिशय यशस्वीपणे चालवता है। त्यावेळेस मी तिथे मेडिकल डायरेक्टर म्हणून काम बघत होतो बघतोय आणि त्यांचं काम आहे अतिशय तळागाळापर्यंत गेलेले आहे आणि कित्येक रुग्ण हे नशामुक्त झालेले व्यसनमुक्त झाले दारू गुटखा तंबाखू याच्यापासून त्यांची सुटका झालेली आहे कित्येक कुटुंब सावरलेले आहेत। त्यानंतर हे नक्कीच की त्यामुळे कितीतरी देशोधडीला लागणारे कुटुंब हे सगळे मार्गी लागलेले आहेत। त्याच्यानंतर त्यांनी जीवनज्योती व्यसनमुक्ती केंद्राबरोबर निरनिराळ्या औषधांची निर्मिती केली जशी वेस्निल प्लस आहे ते मायग्रेनवरही औषध देतात काही चूर्ण त्यांचे हे FDA कडे अप्रूव्हलला गेलेले आहेत लवकरच ते मार्केटमध्ये येतील आणि अशा पद्धतीने सरसकट बघता त्यांचं जे समाजकार्य या माध्यमातून होते ते अतिशय उच्च आहे परिपूर्ण स्टाफ त्याबरोबरीने झालंच तर तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर फार स्ट्रॉंग आहे शहराच्या केंद्रस्थानी आहे। त्याच्यानंतर मी स्वतः MD आहे आयुर्वेद तज्ज्ञ आहे मी त्यांचं काम बघितलेलं आहे ते आयुर्वेदिक औषधं देतात आणि त्यामुळे ते पूर्णतः सुरक्षित आहे मायग्रेनसुद्धा ते बरं करतात आणि हे सगळं करत असताना अन्य जर पेशंटला काही आजार असेल तर तो ते औषधं जे आहेत ते त्यांना बंद करायची गरज पडत नाही ते व्यवस्थित घेऊ शकतात। त्यांचे चिरंजीव प्रीतम सुद्धा एक त्यांच्या कार्यात सहभागी आहेत आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा ते यशस्वी हो ते बरेच पुरस्कार प्राप्त त्यांना आहे आणि यांची जी औषधी चिकित्सा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पेशंटला ॲडमिटही करू शकतात आणि त्यामध्ये तुम्हाला या हॉस्पिटलायझेशनच्या माध्यमातून सुद्धा पेशंटचा सर्वांगीण आजार हे दूर होतात तर त्यामुळे नक्कीच त्याचा उपयोग होईल झालं।